श्रीरामपूर तालुक्यामधील चार गावांच्या ग्रामपंचायतीचा निकाल नुकताच प्रशासकीय इमारतीमध्ये जाहीर झाला। यामध्ये वांगी बुद्रुक येथे मुरकुटे आणि ससानी गटाने एकत्रित येत लोकसेवा विकास आघाडीचे 7 सदस्य आणि एक सरपंच निवडून आणत आपले वर्चस्व सिद्ध केले। पोलीस प्रशासनाच्या चोख बंदोबस्तात निकाल प्रक्रिया पार पडली। लोकनियुक्त सरपंच अशोक बिडगर, कल्याण लकडे सर, सचिन गुजर, सिद्धार्थ मुरकुटे, अशोकराव विटनोर यांच्या सहकार्याने हा विजय मिळवल्याचं उपस्थितांनी सांगितलं। तर कैलासवासी गोरक्षनाथ आपासाहेब पारखे यांचे देखील विशेष आभार मानण्यात आले। मतदार राजाने जो कौल दिला त्याबद्दल कल्याण लकडे सर यांनी सर्वांचे आभार मानले। अटीतटीची लढत होईल असं अपेक्षित असताना एक हाती सत्ता लोकसेवा विकास आघाडीने खेचून आणली, त्यामुळे परिसरातून लोकसेवा विकास आघाडी मंडळाच्या सर्व उमेदवार, पदाधिकारी, पार्टी प्रमुख आणि पार्टीच्या सदस्यांचे नागरिकांकडून कौतुक होत आहे। लोकसेवा विकास आघाडीचा पॅनल वांगी बुद्रुक गावामध्ये आमचे सरपंच सह बाकीचे खालचे सदस्य 7 असे टोटल 8 लोक आमचे बहुमताने विजयी झालेले आहे। आमच्या हा जो पॅनल आहे हा पॅनल आमचा आदरणीय मुरकुटे साहेब, त्याचप्रमाणे करणदादा ससाने, सिद्धार्थजी मुरकुटे साहेब, त्याचप्रमाणे सचिनदादा गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गाव पातळीवर सर्वच कार्यकर्ते, त्यामध्ये गावचे माजी सरपंच जगन्नाथ पाटील पिटकर, मी स्वतः कल्याण लकडे सर, त्याचप्रमाणे सोमनाथ पारखे आणि गावात आमच्या बरोबर असणारे सर्वच आमचे सरपंच जगन्नाथ पिटकर आणि अशोक सहकारी साखर कारखान्याचे संचालक योगेशराव विटनोर हे सर्व आणि यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने हा सर्व पॅनल विजय झालेला आहे। गेली 25 वर्षापासून वांगी बुद्रुक गावामध्ये आदरणीय मुरकुटे साहेबांचं आणि लोकसेवा विकास आघाडीचं वर्चस्व आहे आणि त्याच पद्धतीने मतदाराचा जो कौल आहे तो आजही आम्हाला अगदी भरगच्च मताने मिळालेला आहे। मागच्या कैलासवासी गोरक्षनाथ आप्पासाहेब पारखे यांनी जे अशोक सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे जगन्नाथ पाटील बिटकर यांनी जे कामं केले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही हे कामं आता पुढे करतो। तर अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने सर्वसामान्य, विशेष म्हणजे आमचं गाव अतिशय गरीब अल्पसंख्याक आणि गरीब माणसाचं गाव असून लोक व्यवस्थित काम करणाऱ्या माणसाला मानतात। आणि त्या न्यूज रिपोर्टर युनुस इनामदार, एस 9 मीडिया, श्रीरामपूर।